सबस्क्राईब करा टेक्निकल टीचर चॅनलला आणि बेल आयकॉनला प्रेस करा नवीन व्हिडिओ सर्वात आधी पाहण्यासाठी। नमस्कार मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत। आजच्या या व्हिडिओमध्ये आज मी तुम्हाला 7व्या वेतन आयोगानुसार आपल्याला मिळणारी जी इन्क्रीमेंट आहे हे आपल्याला किती मिळणार आहे ही इन्क्रीमेंट दाखवण्यासाठी मी एक वेब ॲप्लिकेशन तयार केलेलं आहे। हे वेब ॲप्लिकेशन मी तुम्हाला या व्हिडिओच्या मार्फत दाखवणार आहे। तुम्ही जो व्हिडिओ पाहत आहात या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक निळ्या रंगाची लिंक आहे। त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे क्रोम ब्राउझरमध्ये हे सॉफ्टवेअर ओपन होणार आहे। हे सॉफ्टवेअर तुम्हाला डाउनलोड करण्याची आवश्यकता नाही आहे, त्यामुळं आपलं वेळ वाचणार आहे आणि डाटा पण वाचणार आहे। मग ज्यावेळेस तुम्ही हे सॉफ्टवेअर ओपन कराल त्यावेळेस तुमच्या स्क्रीनवरती हे अशा प्रकारे हे सॉफ्टवेअर दिसणार आहे। यामध्ये 6व्या वेतन आयोगानुसार पगाराची तुम्ही बेसिक टाकायची आहे। तुम्ही या आधीचे जर माझे व्हिडिओ पाहिलेले असेल तर त्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये थोडासा बदल आहे, जास्त बदल नाही आहे। त्यामध्ये पण तुम्ही 1 जानेवारी 2016चं जे बेसिक आहे की जे आता आपलं पाठ झालेलं असणार आहे हे बेसिक तुम्ही या पहिल्या रकान्यामध्ये टाकत होता। त्यानंतर आपला ग्रेड पे जो आहे तो निवडत होता। त्यानंतर आपण जो विकल्प दिलेला आहे तो विकल्प आपण या 2 यादींमधून आता निवडणार आहे। त्यावेळेस विकल्पाचा ऑप्शन नव्हता, तर आता एक विकल्पाचा जो ऑप्शन आहे तो या ठिकाणी ॲड केलेला आहे। तर मी माझं जे बेसिक आहे ते तुम्हाला टाकून दाखवणार आहे, ग्रेड पे निवडून दाखवणार आहे आणि मी निवडलेला जो विकल्प आहे तो टाकून दाखवणार आहे। आणि आपल्याला इथून पुढं 2016 पासून 2025 पर्यंत 10 वर्षांमध्ये कोणती इन्क्रीमेंट आणि किती इन्क्रीमेंट मिळणार आहे हे तुम्हाला या सॉफ्टवेअरच्या मार्फत मी दाखवणार आहे। चला तर सुरू करूयात। तर या पहिल्या यादीमध्ये सुरुवातीला माझं जे बेसिक आहे 9260 ते मी या ठिकाणी टाईप करणार आहे। त्यानंतर या यादीतून मला माझं जे ग्रेड पे आहे ते निवडायचं आहे। त्यानंतर मी जो विकल्प निवडलेला आहे तो 1 जुलै 2016चा विकल्प निवडलेला आहे। एवढी माहिती फिल केल्यानंतर सिम्पली गो बटनावरती क्लिक केल्यानंतर मला जी इन्क्रीमेंट मिळणार आहे ती इन्क्रीमेंट तुम्हाला माझ्या ह्या सॉफ्टवेअरमध्ये दिसणार आहे। तर 1 जानेवारी 2016ला जी इन्क्रीमेंट आहे ती 0 असणार आहे। त्यानंतर 32,900 हे माझं जानेवारी 16चं जे नवीन बेसिक असणार आहे। त्यानंतर जुलै 16मध्ये मला 33,900 ही इन्क्रीमेंट मिळणार आहे। त्यानंतर 17, 18, 19 आणि 20मध्ये म्हणजे जवळजवळ 10 वर्षांमध्ये ह्या 7व्या वेतन आयोगामध्ये मला कशा प्रकारचं माझं बेसिक असणार आहे किंवा माझी इन्क्रीमेंट कशी असणार आहे ती या ठिकाणी तुम्ही पाहू शकणार आहे। खूप कमी वेळामध्ये आणि एकदम अचूक अशा पद्धतीनं हे सॉफ्टवेअर कॅल्क्युलेशन करत आहे। जर तुम्हाला अशा प्रकारचं वेब सॉफ्टवेअर आणखी हवे असतील किंवा एक्सेलचे सॉफ्टवेअर जर हवे असतील तर शिक्षकांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी तयार केलेल्या जो टेक्निकल टीचर हा जो यूट्यूबचा चॅनल आहे या चॅनलला ह्या खालच्या लिंकवर क्लिक करा आणि क्लिक करून नंतर तुम्ही टेक्निकल टीचर या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशा प्रकारचे फ्री वेब ॲप्लिकेशन एक्सेलचे सॉफ्टवेअर हे तुम्हाला मिळतील। तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की खास शिक्षकांना मार्गदर्शन व्हावं यासाठी हे चॅनल मी तयार केलेलं आहे। या चॅनलमध्ये अशा प्रकारचे व्हिडिओ मी टाकलेले आहेत। अशा प्रकारचे तुम्हाला उपयोगाचे जर व्हिडिओ हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ तुम्हाला लवकर मिळतील। माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद।